अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुडा इथं शॉक लागून जखमी झालेल्या धनंजय फाले या युवकाचं गोवा बांबोळी येथे उपचारादरम्यान आज निधन झालंय। धनंजय फाले याला कुडा इथं विजेचं काम करताना पोलवरती 21 जुलैला शॉक लागला होता। यानंतर त्याला ओरुस येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं। यानंतर त्याची तब्येत बिघडल्यानं गोव्यातील बांबोळी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। बरेच दिवस त्याच्यावरती उपचार सुरू होते। अखेर त्याची आज प्राणज्योत मावळली। धनंजयचे घर माणगाव खोऱ्यातील महादेवाचं किरोडे येथे आहे। त्याच्या जाण्यानं गावावरती शोककळा पसरली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।